मित्रांनो, 15 ऑगस्ट 1947 हा दिवस आपल्या भारतासाठी एक सुवर्ण दिवस म्हणून ओळखला जातो, कारण 200 वर्षाच्या गुलामीनंतर भारताने ह्याच दिवशी इंग्रजांविरुद्ध स्वातंत्र्य मिळवले होते. पण आज मी तुम्हाला स्वातंत्र्यापूर्वी घडलेली एक अशी खरी घटना सांगणार आहे जी ऐकून तुम्हाला अभिमान वाटल्याशिवाय राहणार नाही. आपल्याला स्वातंत्र्य मिळण्याच्या बरोबर 11 वर्षापूर्वीची ही घटना आहे, म्हणजे 15 ऑगस्ट 1936 ह्या दिवशी भारत विरुद्ध जर्मनी हॉकीचा अंतिम सामना बर्लिन ह्या शहरात खेळवला जाणार होता. हा अंतिम सामना ऑलिम्पिकचा असल्यामुळे त्याला विशेष महत्व आले होते. सामना चालू व्हायच्या आधी आपल्या भारतीय खेळाडूंनी ड्रेसिंग रूम मध्ये वंदे मातरम हे गाणे बोलून आपल्या देशाला मानवंदना दिली आणि नंतर सामना खेळण्यासाठी मैदानावर उतरले. सामना जर्मनीमध्ये असल्यामुळे प्रत्येक जर्मन नागरिकाला विश्वास होता की जर्मनीच हा सामना जिंकणार. जर्मनीचा हुकुमशाह हिटलर सुद्धा आपल्या देशाच्या खेळाडूंना सपोर्ट करण्यासाठी सामना बघायला आला होता. खेळाच्या पूर्वार्धामध्ये भारत जर्मनीच्या 1-0 अशा लीडने पुढे होता. भारतीय खेळाडूंसाठी मैदानातील परिस्थिती अजिबात पोषक नव्हती. खेळ चालू व्हायच्या आधी ग्राउंड स्टाफने मैदानावर मुद्दामून जास्त पाणी मारले होते. भारतीय खेळाडूंनी घातलेल्या बुटांना स्पाइक्स नव्हत्या, म्हणजे अनकुजीदार खेळ नव्हते, त्यामुळे ती बुटं मैदानावर घसरत होती. दुसरीकडे जर्मन खेळाडूंकडे स्पाइक्स असलेली बुटे असल्यामुळे त्यांना खेळायला सोपे जात होते. त्यावेळी ध्यानचंद हे भारतीय संघाचे कर्णधार होते. आपल्या सर्वांना माहिती आहे की ध्यानचंद यांची हॉकीचे जादूगार म्हणून अशी ओळख होती, पण त्यांना सुद्धा मैदान ओले असल्यामुळे खेळायला प्रचंड त्रास होत होता. शेवटी ध्यानचंद यांनी आपली बुटे काढून ठेवली आणि उघड्या पायांनी ते खेळू लागले. एकीकडे जर्मन खेळाडू आधुनिक तंत्रज्ञानाची बुटे घालून आरामात खेळत होती, तर दुसरीकडे ध्यानचंद उघड्या पायाने त्या ओल्या मैदानावर आपला खेळ खेळत होते. उघड्या पायाने सुद्धा ध्यानचंद यांनी अप्रतिम खेळ केला. चेंडूवर ताबा मिळवून अत्यंत वेगाने चाल करणे हे त्यांचे कौशल्य पाहून सर्व प्रेक्षक सुद्धा अवाक झाले आणि शेवटी भारताने जर्मनीवर 8-1 असा मोठा विजय मिळवला आणि सुवर्णपदक पटकावले. ज्यावेळेस हिटलरला जाणीव झाली होती की जर्मनी हरणार, तेव्हा सामना संपायच्या आधीच हिटलर मैदानातून निघून गेला होता. नंतर काही वेळाने हिटलर परत आला आणि त्याने ध्यानचंद यांना वैयक्तिक भेटण्यासाठी निमंत्रण पाठवले. हे ऐकून ध्यानचंद थोडे काळजीत पडले. या हुकुमशहाला नक्की माझ्याकडे काय काम असेल, अशा द्विधा मनस्थितीत ते हिटलरला भेटायला गेले. हिटलर ध्यानचंद यांच्या मातीने भरलेल्या बुटाकडे बघत म्हणाला, तुमचा व्यवसाय काय आहे? मी भारतीय सैन्यामध्ये आहे, ध्यानचंद यांनी उत्तर दिले. तुमचा रँक काय आहे? हिटलरने विचारले. मी लान्स लीडर आहे, ध्यानचंद उत्तरले. मग हिटलर म्हणाला, तुम्ही जर्मनीमध्ये या, मी तुम्हाला जर्मनीचे नागरिकत्व देतो. जर्मनी सैन्यामध्ये फील्ड मार्शल ही उच्च पदवी देतो, शिवाय जर्मनीच्या हॉकी टीम मधून खेळण्याची संधी सुद्धा दिली जाईल. हे ऐकून ध्यानचंद एकदम आश्चर्यचकित झाले, पण क्षणाचाही विचार न करता ध्यानचंद म्हणाले, भारत हा माझा देश आहे आणि मी इथेच बरा आहे. हे ऐकून हिटलर म्हणाला, जशी तुमची इच्छा, असे बोलून तो निघून गेला. मित्रांनो, ध्यानचंद यांनी आपल्या खेळाच्या जोरावर जगातल्या सर्वात भयानक आणि क्रूर व्यक्तीचे हृदय जिंकले होते आणि न घाबरता त्याला आपल्या देशभक्तीचे दर्शन सुद्धा घडवले. जशी प्रत्येक व्यक्तीला आपली आई ही सर्वश्रेष्ठ असते, तसेच आपल्याला सुद्धा आपला देश हा सर्वश्रेष्ठ आहे. ठीक आहे, काही समस्या असतील आपल्या देशामध्ये, पण आपण हळूहळू त्याच्यामध्ये बदल घडवत आहोत. गेल्या 1000 वर्षांचा इतिहास सांगतो की आपण स्वतःहून कधीच कोणावर आक्रमण केले नाही, पण जर आमच्या वाटेला जाल तर आम्ही गप्प बसणार नाही. त्यामुळे असा प्रश्न कधीच विचारू नका की देशाने माझ्यासाठी काय केले आहे. नेहमी हा प्रश्न विचारा, मी देशासाठी काय केले आहे, मी देशासाठी काय केले आहे. हा व्हिडिओ आज जास्तीत जास्त सगळ्या मित्रांना शेअर करा. तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.